ओके. आणि आपण आपल्या 8व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. आता 7व्या अध्यायाचं थोडंसं जरा कालही पुन्हा ब्रेक झालाय, त्याच्यामुळे आपण थोडीशी उजळणी करूया. काय घेतलं आपण 7व्या अध्यायामध्ये. 8व्या अध्यायामध्ये त्याची उजळणी आपोआपच होणार आहे, कारण त्यापैकी 2 श्लोकांमध्ये ज्या काही संज्ञा आलेल्या आहेत त्यांच्याबद्दलच अर्जुन भगवंतांना विचारताय. आणि म्हणूनच आतापर्यंत 6 अध्यायांपर्यंत आपण कर्मयोग जाणलेला आहे. त्या कर्मयोगाबद्दलही प्रश्न आहेत अर्जुनाला. आणि भक्ती योगाच्या मार्गावरती, मग या भक्तीच्या मार्गावरती आपण परवाही बघितलं 7व्या अध्यायामध्ये, की मग कोण 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जाऊ शकतात आणि कोण जाऊ शकत नाही. मग कोण जाऊ शकत नाही भगवंतांना शरण? हरे कृष्ण. कोण 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जाऊ शकत नाही सांगा. सर्वांनी क्विज सोडवताय, अध्याय करता आहात, निश्चित थोडीशी उत्तरं द्या, संवाद साधा, खूप आनंद होईल. कुठले 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जाऊ शकत नाहीत? आसुरी लोक. आसुरी लोक. अजून इतरांना? येस माताजी. मूर्ख लोक, मूर्ख, नराधम, असुरी, राक्षसी वृत्तीचे लोक जे तमो गुणामध्ये आहेत, असे नराधम, मूढ म्हटलंय, मूढ त्यांना म्हणजेच मूर्ख असं म्हटलेलं आहे त्यांचा, की त्या लोकांना अज्ञानामध्ये आहेत. आणि या अज्ञानामध्ये मग नक्कीच त्या ज्ञानाच्या अभावामुळे स्वतःच्याच कुठल्या तरी मार्गांवर चालून मी म्हणेन तीच पूर्व दिशा आणि तेच ज्ञान आहे, हे जे काही स्वतःच्या कल्पना म्हणजे ज्ञान आहे, ते भगवंतांचं मुखकमलातून आलेला उपदेश नाहीये. आणि म्हणूनच तो ज्ञान असू शकत नाही. प्रभुपादांनी सांगितलंय की त्या मनाच्या कल्पना आहेत, मग ते ज्ञान नाही. प्रत्यक्ष ज्ञान म्हणजे तुम्ही तो उपदेश बघताय, जो भगवंतांच्या मुखकमलातून आलेला, आणि तो उपदेश जेव्हा सांगताय ते निश्चित ज्ञान आहे. आणि म्हणून मग ज्ञानाच्या अभावी जे कोणी हे लोक तमोगुणी भावनेमध्ये आहेत, जे नराधम आहेत, मूढ आहेत, असुरी आहेत, राक्षसी भावना आहेत, असे लोक भगवंतांना शरण येऊ शकत नाहीत. मग कुठल्या 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण होतात हो? आर्त, अज्ञार्थी. अगदी बरोबर. आर्त, अज्ञार्थी, अर्थार्थी. माताजी, अर्थ म्हणजे काय? अर्थ म्हणजे पैसा, धन. अर्थार्थी म्हणजे ज्यांना धनाची अपेक्षा आहे. आर्त म्हणजे कोणी जे संकटात आहे. ज्ञानी, बरोबर मनीषा माताजी. आणि ज्ञानी लोक. ज्ञानी लोक, अगदी बरोबर. आणि शेवटचं श्रद्धा असणारे कृष्णावर. जिज्ञासू लोक. जिज्ञासू वृत्ती. जिज्ञासू लोक म्हणजे ज्यांना कुठेतरी औत्सुक्य आहे आणि उत्सुकता आहे की मग ज्ञान जाणून घेण्याची. ज्या परीक्षित महाराजांचं उदाहरण आपण बघितलं, जे ज्ञानी म्हणून शुकदेव मुनींचं उदाहरण आपण बघितलं, ज्या शुकदेव मुनींकडूनच परीक्षित महाराज जे ज्ञान घेतात, अशा या 4 प्रकारचे जे लोक आहेत, आर्त, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. मग भले या मार्गावरती येण्याचं कारण निश्चितच वेगळं असेल, आणि कारण कुठेतरी सकाम कर्मामध्ये आणि त्या कुठेतरी फळांच्या अपेक्षेमध्ये दडलेलं असलं, तरी नंतर मात्र जे काही आयुष्यभर आणि जे भगवंतांनी दिलेला उपदेश, भगवंतांनी प्रत्यक्ष दर्शन दिल्यानंतर मग त्या भक्तांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारच्या भावना आणि कधीही मग पुन्हा त्या भौतिक प्रकृतीत परतून येणार नाही, अशा प्रकारच्या त्या मायेमध्ये कोणी अडकत नाही. अशा या आर्त अवस्थेमध्ये जिथे द्रौपदीची अवस्था आपण बघितली, जिथे गजराज महाराजांची अपेक्षा आपण बघितली, की ज्यांच्या पाय मगरीच्या तोंडात आहे, तरी पण ते भगवंतांना पुष्प अर्पण करता आहेत. जिथे द्रौपदी सारख्या साध्वीचं कुठेतरी वस्त्रहरण केलं जात आहे भर सभेमध्ये, जिथे दुर्योधन आणि दुःशासनासारखे नराधम तिथे परस्त्री आपल्या स्वतःच्या भावंडांच्या स्त्रीचा, पत्नीचा अपमान करतायत आणि कुठेतरी तिला विवस्त्र करू बघतायत. आणि अशा ठिकाणी मग जी स्त्री अगदी धावा करतीये, ती फक्त भगवंतांचा धावा करतीये, कारण एकच दृढ श्रद्धा मनामध्ये आहे की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहेत. आणि तिथे प्रत्यक्ष भगवंतांनी द्रौपदीचं रक्षण केलेलं आहे. अर्थार्थी झाले. अर्थार्थीमध्ये आपल्याला बघायचंय
की मग जे ध्रुव महाराज ज्यांना राज्य मिळण्याची अपेक्षा होती, की स्वतःच्या वडिलाच्या मांडीवरून त्याला जेव्हा हकलून दिलं होतं आणि ढकललं गेलं, तेव्हा कुठेतरी तो अपमान सहन करू शकला नाही आणि मनातल्या त्या भावनांना कुठेतरी आवरू शकला नाही. तिथे त्याला ते निश्चितच राज्य आणि वडिलांच्या मांडीवर बसण्याची इच्छा होती. तेव्हा आईनी सांगितलं, सुरुची मातेनी, की मग तू जा आणि भगवंतांना हा प्रश्न विचार, कृष्णाला हा प्रश्न विचार. आणि म्हणूनच मग तेव्हा ज्या आपण बघितलं त्या राजाविषयी सुनिधी आणि सुरुची माताजी, सुनिधी माताजी ज्या ज्या ध्रुव महाराजांच्या असतात आणि म्हणूनच त्या माता असतात, त्या सांगतात तेव्हा ते एवढेसे बालक असताना सुद्धा ध्रुव महाराज 5 वर्षाचे असताना जंगलामध्ये जायला निघतात आणि जंगलामध्ये जातात. कुठल्याही प्रकारची भीती मनामध्ये नसते, परंतु कुठेतरी भगवंतांना शोधण्याची इच्छा असते आणि मग त्यांना नारद मुनी भेटतात. नारद मुनी त्यांना कुठेतरी मार्गदर्शन करतात. पहिल्यांदा सांगतात की अरे तू खूप लहान आहेस, तुला हे सगळं जमणार नाही, तर तू आत्ता निघून जा म्हणून, तू पुन्हा आपल्या घरी. परंतु जे दृढ निष्ठेने आणि कुठेतरी श्रद्धेने तिथे आलेली असतात, मग नारद मुनी त्यांना मंत्र देतात. मंत्र उच्चाराने ते तपश्चर्या करतात. तप केल्यानंतर जेव्हा भगवंत स्वतः 6 महिन्यांनी ध्रुव महाराजांना दर्शन देतात, तेव्हा काय हो, दुसरं तिसरं काहीही नकोय, मला फक्त तुमचा म्हणजे तुमची सेवा करायची आणि आता तुमचं दर्शन घेतल्यानंतर मी तृप्त झालेलो आहे. पण मला कुठल्याही राज्याची आणि कसलीही अपेक्षा नाही. आणि म्हणूनच मग जरी त्या अर्थ मिळवण्याचं कुठेतरी प्रयोजन असलं, तरीही प्रत्यक्ष भगवंतांची भेट झाल्यानंतर ती सगळी इच्छा, त्या सगळ्या वासना, त्या इंद्रिय विषयांचे सगळ्या वासना कुठेतरी मोडीस पडतात आणि ते त्यांना ध्रुव लोकामध्ये भगवंत एक अढळ स्थान देतात. मग जे ज्ञानी जिज्ञासू ज्यांच्याबद्दल सांगितलं, अर्थार्थीमध्ये आपण सुग्रीव महाराजांचंही उदाहरण घेतलं, की ज्यांनी वाली त्यांचा भाऊ त्यांनी जेव्हा त्यांच्या पत्नीला आणि सगळ्या राज्याला अडप केलेलं होतं, पत्नीचं अपहरण केलेलं होतं, तेव्हा ते चिडून आणि आपल्या भगवंतांचा आधार घेऊन, प्रभू रामचंद्रांच्या त्या काळामधली ही गोष्ट आहे आणि म्हणूनच प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद पाठीशी असतो आणि ते साथीला असतात, ते बरोबर असतात, भगवंत बरोबर असतात. त्याच यांनी सुग्रीव महाराज युद्ध करून त्या वालीचा वध करू शकतात आणि भगवंतांच्याच इच्छेने ते निश्चितच कुठेतरी मग या सगळ्या आपण कुठलीही अपेक्षा राहत नाही मग भगवंतांना प्रत्यक्ष बघून आणि या सगळ्या सेवेने. मग जिथे ज्ञानी जिज्ञासू जे परीक्षित महाराज आपल्याला दिसले होते ज्या चित्रामध्ये, एक मिनिट डोळ्यात, असे हे ज्ञानी की ज्यांना जाणून मग त्या परीक्षित महाराजांना कुठेतरी शाप मिळालेला होता. 7 दिवसामध्ये त्यांना मरणाला तोंड द्यायचं होतं. अशा या मरण काळामध्ये ते कुठेतरी काय म्हणतात, तर मला ज्ञान घ्यायचं आहे, भगवंताला जाणायचं आहे. तेव्हा शुकदेव मुनींकडून ते भागवताचा सगळा अभ्यास करतात. शुकदेव मुनी प्रत्यक्ष जे जिज्ञासू वृत्ती ज्यांच्यामध्ये, की मग जेथे 16 वर्ष जे मातेच्या उदरामध्ये, मातेच्या गर्भामध्ये राहिले, गर्भाशयामध्ये, आणि मग मात्र जन्म घेतलेला आहे, पण ती उत्सुकता इतकी शिगेला पोहोचलेली होती की क्षणी ते तिकडून पळत सुटले आणि व्यास महाराज आणि त्यांची पत्नीही पळत सुटले मागे. मग व्यास महाराज पळत असताना कुठेतरी ते त्यांना मिळाल्यावर, परंतु ते म्हणतात की कुठल्याही भौतिक विषयांचा मग मोह उरलेला नसतो आणि म्हणूनच कुठेतरी जिज्ञासू वृत्तीने भगवंताला जाणून घ्यायचं होतं, असे हे शुकदेव मुनी आणि जे प्रत्यक्ष भागवताचं सगळं कथन करत असतात, ज्या परीक्षित महाराजांना ते ज्ञान देतात, असे हे ज्ञानाने परिपूर्ण हे शुकदेव मुनी आहेत. मग आपल्याला थोडंसं पुढे जाऊन आपण बघितलं की 7व्या अध्यायामध्ये आपण अजून काय बघितलं, तर 4 प्रकारचे हे लोक झाले. त्याच्यानंतर जरी कोणी पाप कर्मातून वरती आलेलं असेल, तरीही त्या पापाचा अभाव राहत नाही आणि त्या गोष्टीला कुठेतरी कशा प्रकारे आपण बघितलं होतं की कथा सांगितलेल्या, मी त्याच्याबद्दल अनेक तुम्हाला 2-3 कथा तर त्या अध्यायामध्येही सांगितल्या होत्या की कशा प्रकारे मग मृगारी ऋषींची कथा सांगितलेली. मृगारी जे सकाम कर्मामध्ये म्हणण्यापेक्षा अशा कर्मामध्ये अडकलेले असतात की जे कुठेतरी खूप घृणा आणणार कृत्य करत असतात, की प्राण्यांची अर्धमेल्या अवस्थामध्ये हत्या करत असतात. ते प्राणी मात्र तडफडत असतात. अशा अवस्थेमध्ये मग ते त्यांचं कातडं घेऊन आणि त्या प्रकारचा सगळा त्यांची औपचारिकता, त्यांची उपजीविका करण्यासाठी ते अशा सगळ्या गोष्टी करत असतात. परंतु जेव्हा मग त्यांना विचारलं जातं की मग एक सेकंड पुढे
जराजर. ओके. आणि मग त्यांना मोक्षारी मग जेव्हा नारद मुनी त्यांना मंत्र देतात आणि मार्गदर्शन करतात की तू हे करू नकोस, हे खूप घृणास्पद गोष्ट तू करतोयस, आणि मग त्यांना नामस्मरण नामसंकीर्तनाचा जेव्हा महिमा समजावून सांगतात, मार्गदर्शन करतात, तेव्हा ते गावाबाहेर कुटीमध्ये लावून ते आणि त्यांच्या पत्नी कीर्तन करतात. मग गावकऱ्यांना जेव्हा कळतं की कोणी व्यक्ती जे साधू बनून आलेले आहेत, अशा प्रकारे मग तिथे अनेक लोकांची रीघ लागते आणि नुसते हाताने येत नाहीत, तर काही ना काहीतरी अन्नाचे पदार्थ घेऊन येतात. तिथेच ते तृप्त झालेले आहेत आणि मग त्यांचं की कुठेतरी भगवंतांची मग ज्या मृगारींच्या मनामध्ये इतकी वाईट भावना असते की अर्धमेल्या अवस्थेमध्ये प्राण्यांना जिथे मारत असतात तिथे त्यांची ट्रान्सफॉर्मेशन इतकं परिवर्तन होतं की जेव्हा नारद मुनी पुन्हा तिथून जात असतात तेव्हा मुंग्यांवर पाय पडू नये म्हणून ते चादर अंथरतात. आणि मग त्याप्रमाणे ते इतकं इतकं कुठेतरी भगवंतांशी निगडीत झाल्यानंतर त्या गोष्टीला जाणून घेतलं जातं. आणि मग त्या मुंग्यांचा सुद्धा की जी व्यक्ती प्राण्यांचा अर्धमेल्या अवस्थेमध्ये खूप त्यांचा आनंद घेत असते, तीच व्यक्ती कशा प्रकारे आपण म्हणतो मग त्या मुंग्या सुद्धा भगवंतांना चावू नये आणि त्या मुंग्यांवर पाय पडून त्यांचा मृत्यू होऊ नये, या दोन्ही उद्देशाने ते तिथे काही वस्त्र आणतात आणि मग वस्त्र अंथरतात. असे हे आपण याबद्दल जाणलेलं आहे. मृगारी ऋषी कसे झाले, मग ज्यांना गावकऱ्यांनी खूप सहाय्य केलं आणि मग ज्यांनी अन्नदानही केलं, भरपूर असे अन्न त्यांना पुरेल काय पण सगळ्या गावाला पुरेल इतकं अन्न ते होतं आणि मग गावाला सगळ्या अन्नदान केलं गेलं. अशा प्रकारे या आपण शेवटच्या श्लोकामध्ये जे वाटलं तेच आपण आता पुन्हा वाचणार आहोत की मग मरणोत्तर काळामध्ये आणि जेव्हा मरणाला देह टेकलेला आहे अशा वेळेला भगवंतांचं स्मरण केलं जातं. अर्जुन काय विचारतायत बघा. अर्जुनाने विचारलंय, हरे कृष्ण. हरे कृष्ण. 8.1 अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहेत, हे भौतिक सृष्टी काय आहे आणि देवता कोण आहे, कृपया मला हे समजावून सांगा. 8.2 हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकता. ठीक आहे. अर्जुनाला हे प्रश्न पडलेले आहेत की ब्रह्म म्हणजे काय, आत्मा, मग हे कशामध्ये उल्लेख होता, तर हाच उल्लेख आपल्याला दिसतोय या 7व्या अध्यायामध्ये. आणि 7व्या अध्यायामध्ये याचा उल्लेख आल्यानंतर अर्जुनाला हे न कळल्यामुळे अर्जुन त्याविषयी अजून विश्लेषण भगवंतांना करायला सांगतोय. मग तो श्लोक कुठले होते तर 7.31 जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नं मध्यात्मं कर्म चाखिलं साधिभूताधिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. आता याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की मग ब्रह्म म्हणजे काय, अर्जुनाला पडलेला प्रश्न. मग अध्यात्म म्हणजे काय, सकाम कर्म म्हणजे काय, आधिभूत म्हणजे काय, आधिदैव म्हणजे काय, आधी यज्ञ म्हणजे काय, या सगळ्याची कुठेतरी माहिती घेण्याचं औत्सुक्य आहे. आणि म्हणूनच आपण बघतोय की हा ब्रह्म म्हणजे आत्मा, जो परमात्म्याचा परब्रह्माचा अंश आहे, तो ब्रह्म म्हणजे जीवनाशी जिवंत अविनाशी जिवंत असं अस्तित्व म्हणजे ब्रह्म. अध्यात्म म्हणजे काय, तर शरीराचा मूळ स्वभाव. मग जसं आपण म्हणतो की पाण्याचा थेंब इतका क्लिअर असतो जेव्हा तो पृथ्वीवर पडतो, परंतु पृथ्वीवर सगळ्या मातीच्या आणि सगळे ढिगारे असतील, जर चिखल साठलेला असेल तर त्याच्यात येऊन निश्चितच त्याचा सुद्धा रंग तशाच प्रकारे धुळकट होतो. कारण मग या अध्यात्म मूळ स्वभावाला कर्म जे सकाम कर्मामध्ये अडकलंय, त्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी आकृती म्हणण्यापेक्षा एक मिनिट पुढे आहे का, ठीक आहे, मला वाटतं ते हरकत नाही. मग अध्यात्म म्हणजे की जो
मूळ स्वभाव आहे, जो जीवाचा म्हणजे ज्या ब्रह्म जीवाला आपण जाणलेला आहे त्या जीवाचा मूळ स्वभाव हा, म्हणून आपण म्हणतो की क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत, परंतु म्हणून भगवंतच आहोत आणि आपल्यामध्ये दैवी शक्ती आहे हे जो काही क्लेम करतो तो अत्यंत चुकीचं आहे, कारण ते अल्प ज्ञानाने तसं बोललं जात आहे. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींना वाचण्यासाठी भागवतम वाचा आणि अनेक जे पुस्तकं आहेत, मी वेदा आयोची लिंक पण शेअर केलेली आहे ग्रुपवर, पुन्हा एकदा शेअर करीन, जिथे तुम्हाला ई बुक्स मिळतील, तुम्ही ती वाचू शकता. तिथे मराठीचा ऑप्शन पण असतो खाली ट्रान्सलेशनचा आणि तुम्ही त्याच्याप्रमाणे ते ऍडजस्ट करू शकता. मग अधिभूत म्हणजे काय? अधिभूत म्हणजे हे सगळं भौतिक प्रकृती, म्हणजे आध्यात्मिक प्रकृतीला सोडून ही जी भौतिक प्रकृती चालू आहे आणि जे काही आपण बघतो आहे या भौतिक प्रकृतीमध्ये घडतं आहे ते, या सगळ्याचा कुठेतरी समावेश हा अधिभूत म्हणून असतो, जो मटेरियल मॅनिफेस्टेशन आणि मॅनिफेक्शन की कुठेतरी मग ओढ असते त्या भौतिक जगामध्ये, कुठेतरी त्या बंधनांमध्ये अडकलेलं असतं. आणि म्हणूनच मग अधिभूत म्हणजे प्रकृती, भौतिक प्रकृती. अधिदैव म्हणजे सर्वोच्च देवता, ज्यांच्यामध्ये ब्रह्मा विष्णू शंकर या सर्वांचा समावेश आहे, अशी ही कुठेतरी दिवाळीचं एक मिनिट त्यागाचा सॉरी. तर अशा प्रकारे या सगळ्यांचा समावेश असलेलं हे जे विराट रूप आहे ते कुठेतरी अधियज्ञ आणि मग अधिदैव, सॉरी, विराट रूप म्हणजे अधिदैव आणि अधियज्ञ म्हणजे परमात्मा, जो प्रत्येकाच्या हृदयात निवास करतो आणि सर्व यज्ञांचा अधिष्ठाता, ज्या विष्णूला आपण तिसऱ्या अध्यायात बघितलं की सर्व यज्ञ ज्यांना अर्पण केले जातात हे विष्णूंना अर्पण केले जातात. आणि म्हणूनच या सगळ्याचा भोगता, या त्यागाचा आनंद घेणारा हा अधियज्ञ, हा सर्वोच्च नियंत्रक म्हणजेच परमात्मा. तो परमात्मा कुठे राहतो? तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो. आणि मृत्यूच्या वेळी कृष्णाचं स्मरण कसं करावं? मग भगवंत आजच्या अध्यायामध्ये मृत्यूविषयी बोलतायत आणि अर्धाधिक अध्याय हा मृत्यूविषयी बोललं जात आहे. म्हणूनच मृत्यूच्या वेळी कृष्णाचं स्मरण कसं करावं हे निश्चितच जाणून घ्यायचंय आपल्याला. आणि म्हणूनच मग त्यासाठी ज्या श्रीला प्रभुपादांचं आपण उदाहरण घेतलं की जिथे इतकी इतकी शुद्ध भावना मनामध्ये, जिथे लहानपणी सुद्धा वयाच्या 5व्या वर्षी ज्यांनी रथयात्रेसाठी आपल्या वडिलांकडे आग्रह केला, तर त्यांना ती कुठेतरी रथयात्रा सुद्धा त्यांच्या वडिलांनी तयार करून दिली होती आणि इतक्या लहान वयापासून त्यांच्या मनामध्ये ती भावना रुजलेली होती. आणि म्हणूनच त्याला कुठेतरी अधिभूत या भौतिक निसर्गाचं जरी असलं तरी त्याचा आध्यात्मिक मूळ स्वभाव हा कुठेतरी भगवंतांसारखा आहे. आणि म्हणूनच हा जीवाचा नित्य स्वभाव म्हणजेच अध्यात्म. व अधिभूत म्हणजे ही सगळी प्रकृती, याला भौतिक प्रकृतीला अधिभूत म्हटलंय. अधिदैव म्हणजे ज्यांचा समावेश आहे, ज्या ब्रह्मा विष्णूंचा समावेश ज्या रूपात आहे, अधियज्ञ जो विष्णूंचा यज्ञ, जो अधिष्ठाता आहे, अशा सगळ्यांचा जो परमात्मा आहे तो सर्वांच्या हृदयामध्ये बसतो. आणि मृत्यूच्या वेळी भगवंतांचं स्मरण कसं करावं? मग ज्या प्रभुपादांचं उदाहरण दिलं आहे त्या प्रभुपादांनी कशा प्रकारे स्वतःला तितक्या लहानपणापासून जोपासलं, तसं हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही उपासना करणं आणि प्रार्थना करणं याने खूप मोठा फरक पडू शकतो. आणि म्हणूनच भगवंत पुढे सांगतायत 8.3. हरे कृष्ण माताजी, प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग या संज्ञांना आपल्याला नीट जाणून घ्यायचं आहे. एक मिनिट. आणि म्हणूनच मग अविनाशी दिव्य जीवाला, ज्या जीवाला की हा प्रकृतीमध्ये ज्या भगवंतांनी आपली निर्मिती केलेली आहे अशा या जीवाला ब्रह्म म्हटलं आहे. त्याच्या नित्य स्वभावाला जो भगवंतांसारखाच आहे मुळात, परंतु जसं पाण्याचा थेंब
खाली आल्यानंतर मातकट होतो, त्याच प्रकारे या भौतिक प्रकृतीमध्ये आणि या बंधनयुक्त मायेमध्ये जेव्हा मनुष्य येतो तेव्हा निश्चितच त्याच्या स्वभावामध्ये बदल होतो. आणि म्हणूनच असा हा नित्य स्वभाव काय आहे तो निश्चितच आध्यात्मिक आहे. आणि म्हणूनच याही आधी भगवंतांच्या अध्यायामध्ये उल्लेख केलेला होता आपण 5व्या-6व्या अध्यायामध्ये, की मग कुठेतरी त्या गोष्टी चालू करायला कुठेतरी ऊर्जा लागते. आणि तिथे ती नुसतीच एखादी गोष्ट असेल तर ती गोष्ट अचल असेल, जर ती चालत नसेल तर तेव्हा त्याला तो ड्रायव्हर, एखादी कारचं उदाहरण आपण घेतलं की मग त्या कारमध्ये ड्रायव्हर आल्यानंतरच तो चालवू शकेल. अशा या परमात्मा, या आत्म्याचा जे अंश, आणि आत्मा हा कशापासून बनलेला आहे तर हा परमात्म्याचीच निर्मिती आहे, परमात्म्याचाच अंश आहे. अशा या नित्य स्वभावाला, आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंतांना सगळ्यांना येऊन हे ज्ञान देणं शक्य नव्हतं. या कलियुगामध्ये तर खूप कठीण आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी भगवद्गीतेसारखे हे जशी आहे तशी श्रीला प्रभुपादांनी अनुवाद केलाय, अशी प्रत्यक्ष जेव्हा ही जी भगवद्गीता हे अगदी उदाहरण आहे या गोष्टीचं. आणि म्हणूनच मग जीवाच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असलेल्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म, मग या सकाम कर्माची कुठेतरी फळाविना अपेक्षा नाही तर कुठेतरी त्या गोष्टीपासून अपेक्षा असते. आणि प्रकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत करणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे देहभूतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदेव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ, यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हटले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा या संज्ञांना जाणून घ्या. ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, अधिभूत म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, आणि सर्वात शेवटी हा परमात्मा कुठे निवास करतो तो सगळ्यांच्या हृदयामध्ये निवास करतो. अशा प्रकारे या संज्ञांना नीट जाणून घ्या. अधियज्ञ म्हणजे यज्ञांचा अधिष्ठाता, ज्या विष्णूंना आपण सगळे यज्ञ अर्पण करतो तो यज्ञांचा अधिष्ठाता म्हणजे अधियज्ञ. अधिदैव जे विराट रूपामध्ये सांगितलेलं आहे की जिथे प्रत्यक्ष ब्रह्मांचा, शंकरांचा समावेश आहे, अशा या रूपाला भगवंत कुठेतरी अधिदैव म्हटलेलं आहे. आणि मग देवी देवतांचा सुद्धा तिथे समावेश आहे. भौतिक प्रकृती आपण बघितली, अध्यात्म बघितलं. याच संज्ञांवर आपण पुढे जाणार आहोत की नक्की काय आहे ते कळून गेल्यानंतर, की हे तुम्हाला क्विज मध्ये विचारलं जाईल, पण जे क्विज सोडवत नाहीये, ज्यांना त्या गोष्टीचं बांधिलकी नको आहे, त्यांनी हे ज्ञानासाठी निश्चित लक्षात ठेवावं. मग हे आपल्याला चित्रामध्ये कोण दिसतायत हो? चित्रामध्ये तुम्हाला कोण दिसतायत? कोण आहे त्या चित्रामध्ये? अगदी बरोबर, जे बाणांच्या शय्येवर आहे. अगदी बरोबर, भीष्माचार्य. भीष्म पितामह जे प्राणांच्या अगदी निकट, त्यांच्या प्राण सोडण्याच्या निकट, मग ते कुठेतरी त्या बाणांच्या शय्येवर आहेत. या युद्धामध्येच त्यांना कुठेतरी हे बाण लागून ते त्या शय्येवर आहेत, परंतु अजून त्यांनी प्राणाचा त्याग केलेला नाहीये. म्हणूनच आपल्याला काय जाणायचं आहे की कशा प्रकारे भगवंतांचं स्मरण केलं जातं. ते मरणाच्या वेळी सुद्धा भगवंतांचं स्मरण का करावं लागतं? अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरन् यप्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि जो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग अशा या भगवंत सांगतायत की मृत्यू समयी, मग या मृत्यूविषयी बोललं जातं का हो? तर नाही बोललं जात. प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरण दिलं याच्याबद्दल, की मग मृत्यूविषयी बोललं जात नाही कारण मृत्यूविषयी भय आहे मनामध्ये. हे का भय आहे? अज्ञानामुळे भय आहे. मग ज्यांना कळेल की मी कोण आहे, मृत्यूनंतर माझं काय होणार आहे, आणि मृत्यूनंतर मी अशा ठिकाणी जाणार आहे की जिथे या पुन्हा
जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखालयांमध्ये परतून यावं लागणार नाहीये. हे सगळं जेव्हा एखादी गोष्ट जाणतो आहे तेव्हा निश्चितच ती व्यक्ती मृत्यूविषयी बोलायला डगमगणार नाही. कारण मृत्यूविषयी बोलल्याने तुम्हाला त्या मग कशा प्रकारे एका गोष्टी रूपाविषयी गोष्टीतून सांगितलंय की मृत्यूविषयी कुठली अद्भुत गोष्ट आहे, की अशी कुठली अद्भुत गोष्ट जगामध्ये आहे की जी आम्हाला कळत नाहीये आणि जी आम्हाला एक सेकंड का गेलं कुठेतरी ज्ञानाच्या अभावामुळे मृत्यूविषयी जाणत नसल्यामुळे त्या मृत्यूविषयी भय बाळगलं जातं. पण जेव्हा कळतं की आपण शरीर नाही, पहिली गोष्ट शरीरधारी भावनेमध्ये विचार न करता जेव्हा आत्मसाक्षात्कारी आत्माधारी भावनेमध्ये विचार केला जातो तेव्हा निश्चितच याची जाणीव असते की आपण शरीर नाही, आत्मा आहोत आणि हा आत्माला कुठल्याही प्रकारे जाळता कापता येत नाही. नैनम छिंदन्ति शस्त्राणि नैनम दहति पावकः. कुठल्याही प्रकारे जाळू शकणार नाही, कापू शकणार नाही, ओलं करू शकणार नाही, सुकवू शकणार नाही. अशा प्रकारे अशा या आत्म्याचं जेव्हा आपण गुणधर्म बघतो तेव्हा निश्चितच आपल्याला ती देहधारी भावना सोडून आपण आपल्या आत्मधारी भावनेमध्ये त्याचा विचार करतो. आणि म्हणूनच मग मृत्यूविषयी बोललं जातं जिथे भगवंत सांगतायत की केवळ माझंच स्मरण करून जेव्हा या देहाचा त्याग केला जातो तेव्हा निश्चितच माझ्या स्वभावाची प्राप्ती होते, यात मुळीच शंका नाही. असे हे विष्णू, असे हे भीष्म पितामह ज्यांना पूर्ण कल्पना होती, जिथे भगवंत प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर उपस्थित आहेत, त्यांनी विष्णू सहस्त्र नाम ते म्हणत होते. आणि अशा वेळेला भगवंतांचं दर्शन होऊन या सर्वांना मोक्ष प्राप्ती झालेली आहे. जसं मी म्हटलं की इस्कॉन मध्ये त्या गुरुजींनी, त्या पुजाऱ्यांनी सांगितलं होतं की कुरुक्षेत्रावर जितक्या लोकांचा मृत्यू होतो प्रत्यक्ष भगवंतांच्या उपस्थितीमुळे त्यांना मोक्ष प्राप्त होतो. अशा या मृत्यूविषयी बोलताना आपल्याला एक युधिष्ठिर महाराजांची गोष्ट खूप छान वर्णन करून सांगतात. एकदा यक्ष महाराज म्हणजे एकदा पांडव तलावाच्या काठी, मग कुठेतरी तो विषाने भरलेला असतात गोष्टी का काय, तिथलं पाणी पिऊन ते मूर्छित आणि ते आपले प्राण त्यागायच्या मार्गावरती असतात. परंतु हे युधिष्ठिर महाराज बघतात, कारण ते तिथे गेलेले नसतात. आणि मग युधिष्ठिर महाराजांना प्रार्थना करतात यक्षाला की यांचा मृत्यू, यांना वाचव तू आणि यांचा मृत्यू होऊ देऊ नकोस. परंतु कुठेतरी मग युधिष्ठिर महाराजांना दक्ष प्रश्न विचारतात आणि यक्ष म्हणतात मी तुला 3 प्रश्न विचारेन, तू जर अचूक उत्तर दिलीस तर मी निश्चितच तुझ्या भावांचे प्राण तुला परत करेन. परंतु इथे प्रत्यक्ष युधिष्ठिर महाराज कुठेतरी जशा प्रकारे त्यांना कुठल्या प्रश्नाला उत्तर द्यायचं असतं, मग हे प्रश्न विचारल्यानंतर ते कशा प्रकारे त्याला उत्तर देतात. अहन्यहनि भूतानि गच्छन्ति हयमाला शेषः स्थिरत्वमिच्छन्ति किमाश्चर्यमतः परम. मग युधिष्ठिर महाराजांना जेव्हा यक्ष प्रश्न विचारतात की मग 3 प्रश्न विचारतात, त्यापैकी पहिला प्रश्न असतो की जगातली सर्वात अद्भुत गोष्ट कुठली आहे. याचं उत्तर देताना युधिष्ठिर महाराज म्हणतायत, हरे कृष्ण. कोण वाचणार? हरे कृष्ण माताजी. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्वतःला अमर समजतो. लाखो करोडो लोक आपण बघतो की जे जन्म मृत्यू जरा व्याधी या मृत्यूच्या याच्यातून चाललेलेच असतात, चक्रामधून चाललेलेच असतात. परंतु जी व्यक्ती याच्या विषयी जाणून घेत नाही, मग त्याच्या विषयीचं ज्ञान जाणून घेत नाही आणि तरीही स्वतःला मी छान आहे, मी ठीक आहे, परंतु आपल्याला त्या मार्गातून जायचं आहे याचा विचारच केला जात नाही. कारण कुठेतरी मनात भय असतं, अज्ञान असतं. त्या अज्ञानामुळे कुठेतरी भय असतं की आपण काय होणार आहे आणि कशा प्रकारे मृत्यू होणार आहे, मग या मृत्यूनंतर काय, या सगळ्याची कुठेतरी मनामध्ये जर औत्सुक्य असलं तरच ती व्यक्ती कुठेतरी स्वतःला आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये दृढ करू शकते. परंतु एखादा मूर्ख प्राणी स्वतःला
अमृत म्हणजे अमर समजतो, तिथे त्या वाक्यात प्रश्नात शब्दाला चेंज केलं पाहिजे. आणि म्हणूनच तो कधीही मृत्यूची तयारी करत नाही, कारण त्याला मृत्यूला सामोरं जायचं नसतं. खूप आपण म्हणतो खूप कठीण आहे हो, कारण तितकीच ही खूप अशी सेन्सिटिव्ह गोष्ट आहे, की खरोखर एखादा जेव्हा त्या त्या फेज मधनं चाललेला असेल आणि अशी व्यक्ती जेव्हा तो विचार करण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा निश्चितच कुठेतरी मनामध्ये भय, कारण मग ते अज्ञान आहे. शास्त्राचा अभ्यास नाही आणि काय जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात या मृत्यूच्या क्षणी जर विस्मरण व्हायला नको असेल, तर निश्चितच नामस्मरण सतत केलं पाहिजे आणि मृत्यूची तयारी केली पाहिजे. अशा प्रकारे युधिष्ठिर महाराज जेव्हा सांगतात, की मग एक मूर्ख प्राणी स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही, हीच सर्वात जगातली अद्भुत गोष्ट आहे. मग मृत्यूविषयी बोलून मला काय मिळणार आहे हे जाणून न घेता त्या मृत्यूची तयारीच करत नाही. मग अशावर एक सुंदर कथा सांगितली हो उपनिषदामध्ये. आणि मग भागवत पुराण कथा आहे, की जिथे एक ब्राह्मणाच्या घरी मांजरीने खूप हैदोस घातलेला असतो. त्या मांजरीला हैदोस घालताना तो जेव्हा ब्राह्मण त्याच्या घरी जे असतात, तर तेव्हा तो ठरवतो, की मग आपण या उंदरांचा बंदोबस्त करण्यासाठी त्या ब्राह्मणाने मांजराला पाळलेलं असतं. आणि मग कुठेतरी तो मांजर मात्र ती उंदीरांनाच खाऊन टाकेल आणि आपला उपद्व्याप नष्ट होईल किंवा उपद्रव नष्ट होईल. अशा प्रकारे जेव्हा त्या बिळापाशी ती मांजर थांबलेली असते, तेव्हा तो उंदीर काय करतो हो, तो उंदीर कसा येईल, की दिसतंय आपल्याला समोर मृत्यू आहे, तरी पण कुठेतरी मग त्या मृत्यूचं भय न बाळगता, परंतु स्वतःला उगीचच नवीन भ्रामक कल्पनेमध्ये, की मी मस्त आहे, आणि मग डोळे मिटून जर तो उंदीर बाहेर आला, तर समोर काय आहे हो, समोर प्रत्यक्ष मृत्यू उभा आहे. परंतु हे जाणण्याचाच प्रयत्न केलेला नाहीये, कारण याविषयी बोलणंच केलेलं नाहीये. आणि म्हणूनच ही सर्वात अद्भुत गोष्ट आहे, की जगातील अशा प्रकारची तयारी करणं, स्वतःला त्या भावनेमधून भावनेमधून घालणं आणि त्याविषयी बोलून त्याविषयीची तयारी करणं, या गोष्टींवर खूप भर दिलेला आहे. आणि म्हणूनच मग युधिष्ठिर महाराज जे सांगतात, की ही जगातली सर्वात अद्भुत अशी गोष्ट आहे. यं यं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरं तं तमेव इति कौन्तेय सदा तद्भावभावितः. हरे कृष्ण. सॉरी, हरे कृष्ण. कोण वाचतंय? सुनैया माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे हे कृष्ण. कोणत्या आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या प्रकारे आपण भीष्म पितामहांना त्या शय्येवर बघितलं, बाणांच्या शय्येवर, जिथे त्यांनी देहत्याग केलेला नसतो, परंतु कुठेतरी ती भावना मनामध्ये असते आणि म्हणूनच त्या भगवंतांचं जेव्हा नामस्मरण केलं जातं, तेव्हा ती मोक्ष प्राप्ती निश्चित असते. परंतु कशा प्रकारे मग त्या गोष्टीला इतकं कुठेतरी स्वतःमध्ये गुंतवून घ्यायचं, की मग त्या देहाचा त्याग करीत असताना जर मनुष्याला त्या नामस्मरणाचं आणि सगळं विस्मरण झालं, तर ते त्याचा उपयोग नाहीये. आणि म्हणूनच या देहाचा त्याग करत असताना जी भावना मनामध्ये आहे, त्या भावनेनेच पुढच्या याची प्राप्ती होते. आणि म्हणूनच मृत्यू समयी जर नामस्मरण केलं, तर निश्चितच मोक्ष मग अनेक जन्म घ्यायला लागतात तो, कारण आपण कुठेतरी या भौतिक जगामध्ये या अधिभूतामध्ये आहोत. आणि म्हणूनच मग कुठेतरी जेव्हा कुठल्याही गोष्टीचा जिथे आपण बघतो, की मग ज्या ज्या भावाचं स्मरण केलं जातं, त्या त्या भावाची निस्संदेह पुढच्या जन्मात प्राप्ती केली जाते. अशा या भरत महाराजांची ही गोष्ट आहे. भरत महाराज हे अत्यंत श्रद्धाळू, मग त्या आपण 9 पायऱ्या ज्या बघितल्या, की ज्या 9 पायऱ्यांवरून कुठेतरी जी श्रद्धा, कुठेतरी ती प्रेम भावना भगवंतांविषयी डेव्हलप होते. अशा प्रकारे मग त्या देह भावनेला कुठेतरी
क्षमस्व, एक मिनिट, मी जरा कनेक्शन नेट करते. येस. मग ज्या भरत महाराजांना आपण बघितलं की जे भरत महाराज ज्यांच्यावर की देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या भावाचं स्मरण करतो तोच भाव पुढच्या जन्मी तो घेऊन पुढच्या जन्मी त्या भावाचीच त्याचा जन्म मिळतो. मग अशा या जन्माला जाणताना आपल्याला या भरत महाराजांची कथा जाणायची. मग या भरत महाराजांचे म्हणजे ते अत्यंत विष्णूची पूजा करणारे आणि स्वतःला सर्व पूजा अर्चामध्ये आणि स्वतःला पूर्णपणे पूजे अर्चेमध्ये आणि सर्व वेदांचा अभ्यास आणि अध्ययन या सगळ्यामध्ये त्यांची नित्य सगळी दिनक्रम असतो. आणि त्यांनी अत्यंत म्हणजे इतक्या त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये असतात आणि त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत की जिथे आपण बघितलं की भक्तीचे 9 टप्पे आपण जे बघतो की ज्याच्यामध्ये मग श्रद्धा आहे, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, की जिथे कुठेतरी इंद्रिय विषयांचा त्याग करून मग भगवंतांच्या भावाविषयी आसक्ती आणि त्या आसक्तीनेच मग ते प्रेम भावना, भगवंतांच्या विषयीचे प्रेम भावना आणि त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत की मग अगदी भगवंतांशी जो संबंध प्रस्थापित केला जातो त्या तितक्या पातळीपर्यंत भरत महाराजांचं पूर्णपणे अध्ययन असतं. आणि अशा या भरत महाराजांना एकदा हरिणाचं पाडस म्हणजे एक हरिणाची माता हरिणी धावत असते आणि पाठीमागे एक सिंह तिचा पाठलाग करत असतो शिकार करण्यासाठी. भरत महाराजांच्या डोळ्यास हे दृश्य पडतं आणि ते एका बाजूला उभं राहून बघत असतात. तर तेव्हा ती हरिणी माता ती गरोदर असते हेही त्यांच्या लक्षात येतं आणि म्हणूनच ती त्या सिंहापासून कुठेतरी रक्षण करण्यासाठी, स्वतःचं रक्षण करण्यासाठी पळत असते. पळता पळता ती झाडाझुडपात जाते आणि त्या सिंहापासून थोडीशी दूर जाऊन ती आपल्या हरणाच्या पाडसाला, एका सुंदर पाडसाला जन्म देते त्या झुडपामध्ये. आणि मग तरीही तो सिंह पाठलाग करत असतो, परंतु ती जन्म देते आणि तिथून मग त्या हरणाच्या कुठल्याही त्या पाडसाला आपल्या धोका असू नये म्हणून तो तिथून पळ काढते. ती पळत असताना पुन्हा त्या सिंहाची शिकार बनते आणि ती माता हरिणी त्या सिंहाकडून शिकार केली जाते. हे सगळं दृश्य भरत महाराज बघत असतात आणि मग ते जाऊन त्या झुडपामध्ये त्या हरणाच्या पाडसाला बघतात. त्या पाडसाला तुम्ही बघाल इथून तर त्या पाडसाला ते घेऊन येतात आणि त्या पाडसाला त्याची काळजी घेतात आणि त्याचं पालन पोषण करतात. मग ते हरणाचं पाडस प्राणी असतो, परंतु भरत महाराज इतके कुठेतरी इन्व्हॉल्व्ह होतात, इतके कुठेतरी त्या हरणाचं सगळी काळजी घेण्यामध्ये इतके गुंतून जातात की मग स्वतःची पूजा अर्चा आणि सगळ्या गोष्टीचं त्यांना विस्मरण होतं. स्वतःचा वेदांचा अभ्यास, यज्ञ, याग या सगळ्या गोष्टींपासून ते कुठेतरी दुरावले जातात आणि त्यांचं जीवन इतकं हरिणमय होतं की मग त्या हरणाने काय खाल्लंय, काय प्यायलंय, तो अंघोळीला जरी नदीपर्यंत गेला तरी त्याची काळजी वाटणं किंवा तो कुठेतरी जंगलामध्ये काही खायला प्यायला गेला तरीही त्याच्याविषयी वाटणारी काळजी, मग तो का परतला नाहीये या सगळ्या चिंतेमध्ये ते स्वतःला गुंतवून ठेवतात आणि त्यांचं जीवन पूर्ण हरिणमय झालेलं असतं. असे हे भरत महाराज जेव्हा कुठे अगदी मरणाला टेकतात, मग जेव्हा ते जीर्ण होतं शरीर त्यांचं आणि त्यावेळेला हे हरिण जंगलामध्ये गेलेलं असतं आणि भरत महाराज आपल्या देहाचा त्यागच करणार असतात, तेव्हा या हरिण महाराजांचेच कुठेतरी त्यांच्या मनात विचार असतात आणि मग जेव्हा हा देह त्याग करतात तेव्हा त्यांच्या मनामध्ये हरणाविषयीच्याच भावना असतात. आणि म्हणून आपण बघतो आहोत की ज्या प्रकारे त्यांच्या मनामध्ये हरणाविषयी भावना आहे तेच पुढचा जन्म सुद्धा हरणाचा घेतात. मग ज्या परमात्म्याचा निवास आहे आपल्या हृदयामध्ये, ज्या आत्म्याचं आपण अंश आहोत, हा आत्मा ते शरीर टाकून दुसरं शरीर जो धारण करणार असतो ते शरीर तो हरणाचं धारण करतो. आणि म्हणूनच मग ते हरिण सुद्धा, कारण प्रत्यक्ष
भरत महाराज इतके पुण्यवान असतात, अनेक यज्ञ याग सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, परंतु कुठेतरी विस्मरण झालेलं आहे त्या गोष्टीचं. आणि म्हणूनच मग हरणाच्या जन्मामध्ये सुद्धा फक्त पानं आणि गवत खाऊन ते हरिण सुद्धा सात्विकता दर्शवतं आणि कानावर त्याच्या, कारण मग ज्या भरत महाराजांनी जे पुण्यकर्म केलेलं असतं, यज्ञकर्म, त्याचं कुठेतरी त्या जन्मी सुद्धा त्यांना उपयोग होतो त्या हरणाच्या जन्मात. आणि मग कुठेतरी पुढे तो हरणाचा जन्म जाऊन जेव्हा मनुष्य जन्म येतो तेव्हा तो जड जन्म घेतला जातो आणि मग तिथून त्यांना ती मोक्ष प्राप्ती केली जाते. परंतु तो जन्म मग ज्या भावनेवरती जो जन्म असतो त्या हरिणमय झालेल्या जीवनामुळेच त्या भरत महाराजांना तो हरणाचा जन्म मिळतो. आणि म्हणूनच ज्या मृत्यू समयी भगवंतांचं नामस्मरण जर विस्मरण झालं तर कशा प्रकारे तीच भावना जन्मास येते. मग यासाठी काय तर आपल्याला चित्रात दिसतायत ते अत्यंत गोड असे प्रल्हाद महाराज आहेत बघा. मग ते काय करत आहेत की जिथे कुठेतरी आपल्याला ते नामस्मरण, मग जिथे नामस्मरणाचा महिमा सांगितलेला आहे, मग ते नामस्मरण कधीपासून केलं जातं तर अनेक लोक आपल्याला दिसतायत. मग प्रल्हाद महाराजांचे सवंगडी आहेत ते कुठेतरी संकीर्तन करतायत महाराजांबरोबर. आणि म्हणूनच आपल्याला जाणायचंय, तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यच मयि अर्पितमनो बुद्धिर् मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. म्हणून अर्जुना, तू सदैव माझा कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्त कराल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की मग ज्या मृत्यू समय तुला जर भगवंतांचं, जर तुझं माझं विस्मरण व्हायला नको असेल तर तू सदैव, मग सदैव माझा, मग भगवंत आता प्रत्यक्ष स्वतः सांगतायत की माझा कृष्णाच्या रूपात विचार कर, त्याच वेळी तुझं युद्धाचं विहित कर्तव्य पार पाड. आणि म्हणूनच मग तू तुझं कर्म करायचंय, ज्या कर्माबद्दल भगवंतांनी आधी सांगितलंय की तू दृढ निश्चयाने उठ आणि कर्म कर, तुझं तुझं विहित कर्म तुला केलं पाहिजे. ज्या 4थ्या अध्यायामध्ये आपण यज्ञ बघितलेला आहे, जो ज्ञान योगामध्ये आपण जाणलेलं आहे की प्रत्येकाला आपला यज्ञ, आपलं विहित कर्म पार पाडायचं आहे. आणि म्हणूनच तूही तुझं विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेलं तुमचं कार्य आणि मन बुद्धी माझ्यावर, मग ते जे अंतरंग मन आहे, जे मन बुद्धी आणि तो जो खोटा अहंकार आहे, ते सर्व जेव्हा भगवंतांवर स्थिर केलं जातं तेव्हा निश्चितपणे भगवंतांच्याच स्वभावाची प्राप्ती केली जाते आणि निश्चितच भगवत धामाची प्राप्ती केली जाते. आणि म्हणूनच जेव्हा हे जीर्ण शरीर टाकून तो आत्मा दुसरं शरीर धारण करतो तेव्हा निश्चितच ते विस्मरण न होता मग त्या आधीच्या शरीराला, मग ज्या देहधारी भावनेमध्ये जर कोणी असेल तर नाही, परंतु मग निश्चितच मोक्ष प्राप्ती होते आणि त्या भगवंतांच्या धामाला निश्चितच प्राप्त करू शकतात. आणि म्हणूनच या प्रल्हाद महाराजांचं चित्र आपल्याला दिसलं की मग जे वयाच्या इतक्या लहान वर्षापासून जे नारायण नारायण ज्यांनी आपल्या आईच्या गर्भामध्ये असतानाच ज्यांनी नारद मुनींकडून भागवताची स्तुती, भगवंतांची स्तुती ऐकली होती, त्यांच्या मनामध्ये भगवंतांविषयी अत्यंत प्रेम भावना होती आणि म्हणूनच ते भगवंतांच्या खूप निकट होते. असे हे प्रल्हाद महाराज आसुरी योनीमध्ये जन्माला येऊन सुद्धा नारायण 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 नारायण. आणि म्हणूनच मग त्या हिरण्यकश्यपूला कुठेतरी न राहून त्याचा क्रोध जेव्हा शिगेला पोचतो तेव्हा त्या खांबावर लाथ मारतो की जिथून तुझा नारायण आहे का या खांबात, तेव्हा निश्चितच भगवंत प्रत्यक्ष मग ज्या हिरण्यकश्यपूला ज्या वरदान मिळालेलं असतं त्या वरदानांची सर्व काळजी घेऊन नृसिंह प्रकट होतात त्या खांबामध्ये आणि त्या हिरण्यकश्यपूचा वध करतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे, ज्या प्रकारे मग प्रल्हाद महाराजांचं उदाहरण की मग ज्यांना कशाचीच अपेक्षा नव्हती आणि प्रत्येक दिवशी मरण यातनातून जाऊन सुद्धा भगवंतांचं विस्मरण होत नव्हतं, म्हणूनच अशा या वयापासूनच भगवंतांचं स्मरण करणं किती आवश्यक आहे. अभ्यास योग युक्तेन चेत्सनान्यागमना परम पुरुषम दिव्यम याति पार्थानुचिंतन. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी.
जो परमपुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असते. तो हे पार्थ अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो परमपुरुष भगवंतांचं ध्यान करतो त्याचं मन सतत, मग अगदी भगवंत म्हणत नाही तो की तुम्ही अगदी 10 तास मंदिरात जा आणि तिथे माझं नामस्मरण करत राहा, तर नाही. भगवंतांचं नुसतं स्मरण करणं, भगवंतांना स्मरण आणि परमपुरुषाच्या परमपुरुष भगवंतांचं जेव्हा ध्यान केलं जातं तेव्हा ते थोडा काळ जरी पूर्णपणे लक्ष केंद्रित करून केलं तरी ते खूप आवश्यक आहे. आणि म्हणूनच कुठेतरी अगदी हिमालयात जाऊन संन्यास घेऊन तू माझं सगळं ध्यान कर आणि सगळ्या तुझ्या कर्तव्यांना काही विसरून जा, असं कुठेच भगवंतांनी म्हटलेलं नाहीये. फक्त सतत जे स्मरणामध्ये गुंतलेलं असतं, मार्गापासून ते कुठेतरी अविचलित असते, कारण कुठेतरी त्या ध्यान योगामध्ये, अष्टांग योगामध्ये जेव्हा आपण म्हटलं की समाधीस्थ अवस्थेपर्यंत पोहोचताना ते टप्प्याटप्प्याने जायला लागतं त्या योगाच्या. परंतु हा जो भक्तीचा अवीट मार्ग आहे तो निश्चितच मन कुठेतरी अविचलित करतो आणि हे पार्था, आणि निश्चितच तो माझ्यापर्यंत पोहोचतो, म्हणजेच भगवत धामाची त्यांना प्राप्ती होते. मग अशी ही जी एक कथा आपल्याला जाणायची, ज्या अजामिला म्हणून ब्राह्मण आहे ज्याची कथा, मग हे आपल्याला पुन्हा मरणाच्या वेळी मग कशा प्रकारे विस्मरण किंवा भगवंतांचं स्मरण केलं पाहिजे हे किती आवश्यक आहे हे या कथेतून अजून उलगडेल तुम्हाला. मग हा जो चित्रामध्ये दिसतोय तो अजामिला नावाचा एक ब्राह्मण आहे. हा ब्राह्मण अतिशय वेदयुक्त ज्ञानाने परिपूर्ण असा हा ब्राह्मण, आणि जो नावाजलेला गावामध्ये, आणि असा हा धार्मिक कार्य करताना हा ब्राह्मणाला निश्चितच बोलावलं जायचं. आणि असा हा वयाने लहान असलेला, परंतु आपले घरी पत्नी, आई, वडील असे सर्व घरामध्ये असताना हा आपल्या वेदा अभ्यासामध्ये तितकाच पूर्णपणे लक्ष देऊन असतो. असाच जेव्हा तो एकदा नदीच्या काठून आपले काही कर्म जे आहेत ते परत पूर्ण करून, आपले जे विहित कर्म आहेत ते सर्व पूर्ण करून आपली कामं तो नदीच्या वाटेने परतत असतो. परतताना तेव्हा त्याला झाडाझुडपांमध्ये काहीतरी दिसतं आणि त्याचं तो तिथे थबकतात पाहून. जेव्हा तो बघतो तेव्हा एक स्त्री ही एका पुरुषाच्या मिठीमध्ये असते, आणि हे दृश्य न राहावून अजामिला पुन्हा पुन्हा बघतो. कारण कुठेतरी मग मनाचा विचलितपणा बघा, इतके वेदाने परिपूर्ण, ज्ञानाने परिपूर्ण अजामिला, परंतु कुठेतरी त्यांचं मन हे त्या अहंकार, कुठेतरी बुद्धी नाश पावती, आणि मग मनाचा कुठेतरी संभ्रम होऊन ते मन मला ऐकायचंय, मला बघायचंय, या सगळ्या दृष्टीने त्याचा विचार करताय. आणि म्हणूनच मग त्यांना त्या गोष्टीपासून रोखू शकत नाही. मग जरी शारीरिकपणे ते तिथून निघून गेले अजामिला, तरी मनामध्ये ते विचार होत असतात. आणि ती एक वेश्या असते त्या गावातली, अशा प्रकारे तिच्या विषयीचे विचार मनामध्ये यांच्या होत असतात. परंतु हे खूप चुकीचं आहे, त्यांना जाणवलं जातं. आणि म्हणूनच मग जेव्हा ते पुढे जातात तेव्हा त्यांच्या मनातनं मात्र ती गोष्ट जात नाही. घरी येतात, घरी बायको, मुलगा, त्यांचे आई वडील असतात, परंतु कुठेतरी मनामध्ये सतत त्या भावना असतात. आणि त्या सतत भावना असल्यामुळे कसं होतं की मग मन विचलित झालेलं असतं, आणि इतकं विचलित होतं की कुठेतरी त्या वेश्येकडे गमन करण्याचे विचार मनामध्ये येतात. आणि मी जरा व्हिडिओ बंद ठेवलेला कारण आवाजाचा कुठेतरी इश्यू येत होता मला. ठीक आहे, बघूया आपण थोडं 5 मिनिटं परत. आणि म्हणूनच मग कुठेतरी त्या विचारांपासून स्वतःला आवरण्यासाठी तो खूप प्रयत्न करतो, नामस्मरण करतो, जपतो, परंतु मन ते विचलितता सोडत नसतं. आणि मग कुठेतरी घरी गेल्यानंतर सुद्धा त्या वेश्येचे विचार मनामध्ये असतात आणि तेच दृश्य त्यांच्या डोळ्यासमोर येत असतं. अशा वेळेला कुठेतरी मोहाचा बळी पडतात आणि अधःपतनाला बळी पडतात. आणि मग त्यांना त्या पिरियडमध्ये, ठराविक काळामध्ये त्यांचं मन कुठेतरी मोहाला बळी पडतं आणि ते घरी येऊन पुन्हा त्या व्यक्तीकडेच जाण्यासाठी त्यांचं मन आसुसतं. मग अनेक दिवसांनंतर कुठेतरी आई वडिलांकडे सुद्धा दुर्लक्ष, आपल्या पत्नीकडे दुर्लक्ष, या सगळ्या गोष्टीपेक्षा त्यांना ती वेश्या जास्त जवळची होते. आणि मग त्या स्त्रीकडे ते गमन करायला लागतात आणि त्या स्त्री जवळ जाऊन राहतात, घरामध्ये न येता. मग जिथे ते आई वडिलांचं सुद्धा संगोपन करत नाही, आपल्या बायकोला नीट बघत नाहीत, अशा प्रकारे मग ते तिथून घरातून निघून जातात. कारण की त्यांना
त्या गोष्टीविषयी त्यांच्या आई वडिलांना आणि त्यांना त्यांच्या पत्नीला त्याचा खूप त्रास होतो आणि मग त्या घरातून ते तिथून निघून त्या वेश्येकडे गमन करून त्या वेश्येशी लग्न करतात. मग त्या वेश्येपासून त्यांना अनेक मुलं होतात. अनेक मुलं होऊन पण कुठेतरी बघा जसं साधू संग लव मात्रे तसं हे कुत्संगाचं सुद्धा असतं. मग इतका तो कुत्संग की अजामिला इतके जे वेदाने परिपूर्ण ज्ञान असतं त्याचा कुठेतरी विसर पडून ते स्वतःला चुकीच्या मार्गावरती आणतात आणि इतक्या हीन गोष्टी वृत्तीच्या गोष्टी करतात की जे अत्यंत लज्जास्पद आणि घृणास्पद असतं. परंतु मन बघा मग जे मन चिंती ते वैरीनं चिंते आणि म्हणूनच आपण म्हटलं की मन हा शत्रू असावा का मित्र असावा जे आपण 6व्या अध्यायामध्ये बघितलं. मग या मनाला कुठेतरी मार्गदर्शन करणं आणि त्याला उत्तम मार्गावरती ठेवणं किती आवश्यक आहे हे या कथेतनं जाणं. आणि मग हा अजामिला कुठेतरी घरी जातो. मग त्यांना त्याला त्या वेश्येकडे गमन केल्यानंतर तिच्या संगतीत राहून चुकीच्या गोष्टी केल्या जातात, खून केले जातात, लबाडी केली जाते, लुटालूट केली जाते, या सगळ्या गोष्टी केल्या जातात त्यांच्याकडून. आणि असं सगळं होत असताना त्यांचं शरीर हळूहळू वृद्ध होत जातात ते. आणि वृद्ध झालेल्या शरीरामध्ये मग स्मरण करायला असं नसतं. मग ते त्यांची मुलं त्यांची काळजी घेत असतात. परंतु सर्वात धाकटा मुलगा त्याचं नाव असतं नारायण. आणि म्हणूनच या नारायणावर त्यांचा अत्यंत जीव असतो. आणि अत्यंत जीव असल्यामुळे जेव्हा ते इतके देहत्याग करायला म्हणजे ते इतके जर्जर होतात, त्यांचं वृद्धत्व इतकं वाढतं की ते स्वतःला मृत्यूशय्येवरती असतात. मग ते अशा शय्येवरती असताना हे आपल्याला अजामिला दिसतायत आणि मग त्यांना घेण्यासाठी मग त्या प्राणांचा त्याग अजून त्यांनी केलेला नसतो. परंतु तिथून यमदूत घ्यायला येतात. जेव्हा ते प्राण त्यागतात तेव्हा तिथून यमाचे दूत येतात आणि मग त्यांना पुन्हा त्या जन्म दिला जातो किंवा मग त्यांना काय करायचं हे यमदूत ठरवायला बघतात. परंतु मग तिथून कृष्णदूत पण येतात. जिथून वैकुंठवासी सुद्धा येतात. वैकुंठाहून दूत येतात. आणि काय येतात कारण जेव्हा हा अजामिला अगदी अंथरुणाला खिळलेला असतो तेव्हा जे काही त्याला पाहिजे असतं ते तर त्याच्या नारायण पुत्राकडून मागत असतो. मग नारायणा मला पाणी दे, नारायणा मला इथे घेऊन जा, नारायण मला तिकडे घेऊन जा, नारायणा हे कर, नारायणा ते कर, अशी सर्व गोष्टी त्या नारायणांकडून करून घेत असतात. आणि म्हणूनच मग जेव्हा मरण अगदी जवळ येतं तेव्हा देहत्याग केल्यानंतर त्यांच्या तोंडात नारायण इतकी 4 अक्षर असतात आणि ते स्वतःच्या देहाला त्यागतात. परंतु कसं होतं की मग हे विष्णुदूत आलेत आणि यमदूत आलेत, त्यांच्यामध्ये बोलाचाली होतात. कारण या व्यक्तीने जरी हे पाप केलेलं असलं तरी पण कुठेतरी आता त्यांनी नारायण हे शब्द उच्चारलेले आहेत. मग त्यांना निश्चितच वैकुंठवास मिळेल का? नाही. मग कुठेतरी बोलाचाली होतात यमदूतामध्ये आणि विष्णुदूतामध्ये आणि त्यावरून असं ठरतं की अजामिलांना एक जन्म दिला जावा, एक जन्म त्यांना संधी दिली जावी आणि त्यांना या पृथ्वी तलावरती पुन्हा जन्म घ्यायला संधी दिली जाते. आणि म्हणूनच मग त्या संधीतूनच त्यांनी कशा प्रकारे स्वतःला त्या पुन्हा आध्यात्मिक मार्गावरती आणू शकतात. आणि ती संधी जी मिळते ती मनुष्य रूपाची मिळते आणि त्या मनुष्य रूपामध्ये त्यांना ती जाणीव होते. त्या मनुष्य जन्मामध्ये स्वतःला ते आध्यात्मिक मार्गावरती मग ज्या काही चुका गेल्या जन्मी केलेल्या असतात त्या सुधारून स्वतःला आध्यात्मिक मार्गावरती इतकं झोकून देतात की मग ते ऋषिकेश, हरिद्वार या सगळ्या ठिकाणांना जाऊन मग ते भगवंतांच्या नामस्मरणामध्ये स्वतःला गुंतवतात आणि मग त्यांना त्या जन्मानंतर मोक्ष प्राप्ती झालेली आहे. असे हे चित्रामध्ये आपण बघतोय हे अजामिला आहेत, हे विष्णू यमदूत आलेले आहेत, विष्णुदूत आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये बोलाचाली होऊन तशा प्रकारे निर्णय घेतला जातो. असे मग वैकुंठवासी प्रत्यक्ष त्यांना घ्यायला येतात त्या कृष्णाच्या गोलोकाकडे नेण्यासाठी आणि अशा प्रकारे त्यांना त्या धामाची प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म व सर्व गोष्टीचे पालन करता सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या शक्तींविषयी आपण जाणलं त्याचा उल्लेख मी केला नाही. ज्या शक्तीविषयी आपण 7व्या अध्यायात ही पराशक्ती आणि अपराशक्ती या शक्तींविषयी आपण जाणलेलं आहे. मग ही पराशक्ती आध्यात्मिक शक्ती आहे, ही तर भगवंतांची शक्ती आहे. परंतु ही भौतिक प्रकृती, ही अपराशक्ती, ही भगवंतांचीच निर्मिती, ही मोह माया इतकी स्ट्रॉंग आहे की ती मनुष्याला त्या बंधनांमध्ये अडकवून ठेवते. आणि म्हणूनच मनुष्याने जेव्हा नामस्मरणावरती भर दिला, परमपुरुषांचं सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व गोष्टींचे जे पालन करता आहेत, त्यांना निश्चितच त्यांचं त्या रूपामध्ये, त्यांच्या नित्य रूपामध्ये ध्यान केलं पाहिजे. आणि मग त्या रूपामध्ये ध्यान केल्यानंतर जे भौतिक प्रकृतीच्या पलीकडे दिव्य आहेत, की जे सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत, अशा परमपुरुषाचं जे कारणांचे कारण परम कारण आहेत, परम दिव्य आहेत, अशा या परम तत्वाचं पालन केलं पाहिजे. मग या श्याम सुंदर रूपामध्ये निश्चितच तो संबंध प्रस्थापित केला जाऊ शकतो. कारण कुठेतरी जो भगवंतांशी इतका जवळीक आहे, त्यांचा निश्चितच भगवंतांशी कुठेतरी संबंध प्रस्थापित होतो. आणि म्हणूनच हे भौतिक प्रकृतीच्याही पलीकडे असं दिव्य ज्ञान आहे, जे आध्यात्मिक आहे. मग असं आध्यात्मिक ज्ञान कोण? तर प्रत्यक्ष ब्रह्मा, जे परवाही सांगितलं मी, की प्रत्यक्ष ब्रह्मा शिव हे जे भगवंतांची स्तुती करता आहेत, मग ज्यांच्या जवळ इतर गोष्टींवर लक्ष न जाता की भगवंतांची स्तुती आपण या मीटिंग मधून ऐकतो आहे, परंतु ह्या सगळ्यावरती ब्रह्मा आणि शंकर यांचा सुद्धा ज्या अधिदैव याच्यामध्ये समावेश असणार आहे, तर त्यांच्याकडून ही जी स्तुती केली जाते, भगवंतांची स्तुती केली जाते, कारण ते कुठेतरी सर्वोच्च नियंत्रक आहेत, अधिष्ठाता आहेत, अधियज्ञ आहेत. अशा या भगवंतांची शिव आणि ब्रह्मा देखील स्तुती करता आहेत आणि ज्ञान देता आहेत लोकांना. मग कशा प्रकारे या दुःखालयम आपल्याला दिसतंय बघा, की मग हे दुःखालयम इतकं अशाश्वत आहे की मग त्याविषयी आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम मला प्राप्त हा मग वाचा माताजी. एक मिनिट, सॉरी. संसिद्धिं परमां गतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत, ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाहीत. जे दुःखाने भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जसं वस्त्रालय असतं, जसं आलय असतात वेगवेगळी घरं, तसं हे दुःखालय म्हटलंय प्रभुपादांनी याला. मग या दुःखालयामध्ये भगवंतांनी ज्याचं वर्णन केलेलं आहे, की या दुःखालयामध्ये जन्म, मृत्यू, जरा, व्याधी याच्या चक्रामध्येच मनुष्य असतो. आणि म्हणूनच ज्याला पुनर्जन्म घ्यायचा नाहीये, जे भगवंतांचा स्वभाव प्राप्त करतात, असे जे महान आत्मे आहेत, जे भक्तीच्या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ करतात, मग ज्याचा मार्ग लिफ्ट सारखा आहे, त्या अविट भक्तीच्या गोडीवरती जर त्यांनी स्वतःला भगवंताला प्राप्त करण्याचं प्रयोजन केलं आणि जर प्रयत्न केला, तर निश्चितच पुन्हा ते या तात्पुरत्या जगामध्ये परतून येत नाहीत. जे दुःखाने भरलेलं आहे आणि आपण इथे बघतो आहे की पुन्हा ठोकर मारून, म्हणजे त्याच जगामध्ये मग ज्या बंधनांमध्ये स्वतःला अडकून घ्यायचं नाहीये आणि ज्या परमसिद्धीला प्राप्त करायचं आहे, मग कुठेतरी त्या आत्मसाक्षात्कारी भावनेला आणि त्या भक्ती मार्गावरून भगवंतांना प्राप्त करणं हे निश्चितच आवश्यक आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक जगतातील सर्वात ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो, तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या भौतिक जगातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत मग कशा प्रकारे आपल्याला जाणायचंय, की मग या सात्विक, राजसिक या त्रिगुणांचा प्रभाव आहे. मग ज्या सात्विकता, राजसिकता, तामसिकता या 14व्या अध्यायात आपण त्याचा सखोल अभ्यास करणार आहोत. परंतु मग जे सात्विक गोष्टीमध्ये आहेत, जरी ते सकाम कर्मात अडकलेले असले तरी कुठेतरी पुण्य कर्म करतायत, त्यांना निश्चितच
तो स्वर्ग प्राप्त होतो, म्हणजे पृथ्वीच्या वरची ग्रहलोक प्राप्त होतात. पण जिथे तमोगुण आहे, सर्व दुःखाची ठिकाणं आहे, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो, मग अशा या लोकांमध्ये, मग इव्हन स्वर्ग लोकांमध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे, कारण कुठेतरी ती भीती, मृत्यूची भीती म्हणण्यापेक्षा पुन्हा जेव्हा जन्म मृत्यू जरा व्याधीसारखं जेव्हा पुण्य क्षीण होईल, तेव्हा उठून पुन्हा या भौतिक जगामध्येच प्रवेश घ्यायला लागेल. कुठेतरी उपभोगशील, जसं भगवंतांनी दुसऱ्याही अध्यायात अर्जुनांना सांगितलंय, की मग तू जरी हरलास तरी तुला कुठेतरी हरलास तर तुला हरलास म्हणजे तुला जर तुझा हत्या झाली आणि तुला जर मृत्यू आला तर तुला स्वर्गलोक प्राप्त होईल, आणि तू जर जिंकलास तर तुला पृथ्वी लोकावरती राज्य करता येईल. परंतु म्हणूनच जे तमो भावनेमध्ये आहेत, जे पुन्हा कशा प्रकारे नराधमासारखे विचार करता आहेत, मूढासारखे विचार करता आहेत, त्यांना फक्त नरक यातनाच मिळू शकतात. परंतु कशा प्रकारे मग स्वर्ग कुणाला मिळू शकतो? पृथ्वी, ज्या अजामिलाला आपण बघितलं की ज्यांना एक संधी दिली जाते की पुण्यकर्म केलेलं असतं, आणि म्हणूनच त्या पुण्यकर्माच्याच जोरावरती त्यांना एक संधी दिली जाते की जिथे मरणाच्या काळात भगवंतांचं स्मरण करून या एका संधीला प्राप्त होऊन पुन्हा भौतिक जगात जरी प्रवेश घेतला तरी पुन्हा नंतर ते स्वतःला आध्यात्मिक मार्गात उन्नत करून मोक्षाची प्राप्ती करतात. आणि म्हणूनच हे कुंतीच्या पुत्रा जो माझ्या निवासस्थानी पोचतो तो पुन्हा उठून जन्म घेत नाही. मग या भगवंतांच्या आपण त्या वैदिक मॅथ्स मध्ये सगळं बघितलं की कशा प्रकारे ब्रह्माचा एक दिवस आहे, मग तो अल्प आहे, कल्प कसं आहे, आणि म्हणूनच जेव्हा ब्रह्माचा एक दिवस प्रकट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते, आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने ते सर्व नष्ट होतात. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो. हे प्रार्था पुन्हा रात्र ते असहाय्यपणे उलगडतात. पुन्हा रात्री म्हणजे या दिवस आणि रात्री या ब्रह्माच्या दिवस आणि रात्री कशा प्रकारे जी युग आहेत त्या 4 युगांना मग त्यांचं नष्ट होणं, त्यांचा प्रलय होणं आणि पुन्हा निर्मिती हे सुद्धा त्यांच्याच हातात आहे. आणि त्याचा प्रथम कर्ता कोण आहे? तर प्रथम कर्ता प्रत्यक्ष भगवंत आहेत, ब्रह्मा आहे, त्याचा द्वितीय कर्ता आहेत. आणि म्हणूनच ज्या प्रकारे आपण म्हणतो की मग या ब्रह्मांनी या आध्यात्मिक आणि भौतिक प्रकृतीला निर्माण केलेलं आहे, जिथे प्रत्यक्ष भगवंत पिता आहे, ज्यांनी बीज प्रदान केलेलं आहे या प्रकृतीला. आणि अशा प्रकारे मग हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 8.20 याहून अनेक अव्यक्ती प्रकृती आहे. या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा या अपराशक्तीच्या पलीकडे, या भौतिक शक्तीच्या पलीकडे ही जी आध्यात्मिक भगवंतांची शक्ती आहे, जरी ब्रह्माच्या एका दिवसामध्ये आणि ब्रह्माच्या एका रात्रीमध्ये प्रलय झाला आणि पुन्हा निर्मिती झाली, तरी या लोकाला, या गोलोकाला आणि अशा या पराशक्तीचे जे आध्यात्मिक जग आहे तिथे कुठल्याही प्रकारचा नाश होत नाही, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ही प्रकृती नष्ट होत नाही. ही आध्यात्मिक प्रकृतीची भगवंतांपासून निर्माण झालेली आहे, पराशक्तीपासून आहे, तिला काहीही होत नाही. आणि म्हणूनच मग या गोलोकाविषयी आपल्याला जाणायचं आहे. जो गोलोकाचा चार्ट मी शेअर केलेला आहे, ज्या प्रकारे आपल्याला जाणायचं आहे की मग जिथे क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू, जे क्षीरोदकशाही विष्णू आहेत, प्रत्येक आत्म्याच्या, प्रत्येक परमात्मामध्ये जे निवास करतात, अशा प्रकारे या क्षीरोदकशाही आणि गर्भोदकशाही विष्णू हे निश्चितच त्या रूपामध्ये आढळतात. आणि हे महातत्व प्रत्येकाने जाणून घ्यायचं असतं. आणि म्हणूनच या क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णूचा उल्लेख हा या गोलोका चार्ट मध्ये तुम्हाला मिळेल. हा गोलोकाचा चार्ट आहे पूर्ण. मग कशा प्रकारे गर्भोदकशाही विष्णू मधून, त्या बेंबीमधून कमळ उगवून मग त्याच्यावर ब्रह्मांची निर्मिती आहे. म्हणून प्रथम निर्माता हे
प्रत्यक्ष भगवंतच आहे. सृष्टीची निर्मिती ही भगवंतांच्याच आज्ञेने ब्रह्मांनी केलेली आहे. आणि मग पुढे जाऊन निश्चितच भगवंतांची स्तुती, कारण कुठल्याही गोष्टीचं काही जबाबदारी आल्यानंतर ब्रह्मांना जर काही कुठे वाटलं की आपलं इथे चुकतंय का बरोबर आहे, हे सगळं पडताळण्यासाठी ते भगवंतांचंच मार्गदर्शन घेतात. आणि अशा या भगवंतांची प्रकृती ही आध्यात्मिक प्रकृती, आपल्याला हे आध्यात्मिक जग दिसतंय भगवंतांचं. हे जे चित्रात दिसतंय हे भगवंतांचं गोलोक आहे. ज्या गोलोकाचा चार्ट आपण बघितला, मग ज्या गोलोकामध्ये प्रत्यक्ष भगवंतांचा वावर आहे, ज्या वृंदावनामध्ये सुद्धा आपण बघतो की ज्याचा अगदी पुरेपूर जसंच्या तसं हे गोलोक आहे आणि तशाच सगळ्या प्रकारचं वर्णन केलेलं आहे. मग ज्या गायी बघा भगवंतांना किती प्रिय आहेत, त्या गायींचा किती मनमोहक असा मोकळा वावर तिथे आहे. मग जो प्रकाश आहे तो भगवंतांपासून निर्माण झालेला प्रकाश आहे. आणि भगवंत आपल्या भक्तावरती जीवापाड प्रेम करत असतात. आणि अशी ही यशोदा माता येते, परंतु भगवंतांपासून जो उजेड आहे तो बघून तीही थक्क झालेली आहे. असा हा कुठल्याही प्रकारचं मग आपल्याला आज लागलं नाही की मग ज्या तिन्ही पातळ्यांवर मग ब्रह्म आहे, परमात्मा आहे आणि भगवान आहे, अशातलं हे भगवान रूप आहे, जिथे भगवान रूपाशी संबंध प्रस्थापित केला जातो. आणि मग त्या संबंध अभ्युदय की अनेक भजन क्रियातून, अनेक सत्संगातून कुठेतरी मग जो प्रयोजन काय असतं तर त्या परमात्म्याला जाणायचं आहे. त्या ज्ञानाच्या परमात्म्याला, ज्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्या परमात्म्याचा निवास आहे त्या परमात्म्याला जाणायचं आहे. अशा या गोलोकाबद्दल इथे सांगितलं आहे. आणि म्हणून इथे खूप सुंदर असा एक श्लोक दिलेला आहे जो कुलशेखर या राजाने दिलाय की मग तुम्ही जर मरणाच्या काळी प्रयत्न केलात की मग तेव्हाच फक्त तुम्हाला स्मरण व्हावं आणि इतर वेळेला नाही व्हावं, तर मग कुठेतरी तुम्हाला या गोष्टीला जाणून घेतलं पाहिजे. मग ते श्लोकांद्वारे सांगतायत, कृष्ण त्वडिया पदम पंकजा पंजरात अद्यैव मी विषात कर्मे सं. एक मिनिट. कृष्ण त्वडिया पद्म पंकजा पंजरातम अद्यैव मी विशतु मानस राजा हंसः प्राण प्रयाण समये कफवात पित्तैः कंठवरोधन विधौ स्मरणः कुटसते. बघा कसं वर्णन केलंय या कुलशेखर राजाने की मग मरणाच्या वेळेला त्या मरण यातनांमध्ये फक्त मग भगवंतांचं स्मरण करणं शक्य आहे का हो? की मग म्हणतो ना आपण, दात आहेत तर चणे नाहीत आणि चणे आहेत तर दात नाहीत. पण त्या या म्हणीनुसारच पण कुठेतरी मग ते जो देह बनलेला आहे, जो वात कफ प्रकृतीचा देह आहे, पित्त वात कफ, आणि मग त्या शरीरामध्ये निश्चितच बदल होत असतात. त्या देहधारी शरीरामध्ये निश्चितच ते जीर्ण होत असतं. अशा वेळेला मग जेव्हा प्राण अगदी त्या कंठामध्ये येतो तेव्हा त्या कंठातून भगवंतांचं स्मरण करता येऊ शकेल का हो? आणि हाच प्रश्न कुलशेखर राजाने विचारलाय. आणि म्हणून त्यांचं सुंदर भाषांतर केलंय याचं. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलांच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलांसारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी दे, की जेणेकरून मी तुझं स्मरण आधीच करेन आणि मला तुझ्या स्मरण करण्याची, मला तुझं नामस्मरण करण्याची परवानगी दे. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद वायू पित्त कफ या क्रियेने आकुंचित पावतो आहे, तेव्हा मी तुझं स्मरण कसं करू शकेल? आणि म्हणूनच तू त्याची त्याची कुठेतरी त्या गोष्टीची सराव करणं आणि ते स्मरण करत राहणं, आयुष्यभर त्याचं स्मरण करणं हे कशा प्रकारे का आवश्यक आहे, या गोष्टीला जाणणं या श्लोकातून खूप गरजेचं आहे. कृष्णत्वडिया पद पंकजा, बघा ज्या पंकजा, मग ज्या पंखासारख्या फुला, ज्या पाकळ्यांसारखं भगवंतांचे चरण कमल आहेत, त्यांच्यावरती तुम्ही मला आश्रय द्या आणि म्हणूनच मला ते अर्पण करण्याची परवानगी द्या, कारण मी माझ्या शेवटच्या क्षणी निश्चितच करू शकेन का? या कंठ, जेव्हा प्राण कंठामध्ये येईल तेव्हा मी तुमचं नामस्मरण करू शकेन का? हा प्रश्न स्वतःला विचारून म्हणून ते स्मरण अगदी सराव करा आणि म्हणूनच त्याचा सराव निश्चितच केला पाहिजे. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं
विदित्वा योगी परम स्थानमुपैति चाद्यं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो या भक्ती मार्गावरती येतोय, की आपण बघतोय की ज्या प्रल्हाद महाराजांनी अगदी इतकं नामस्मरण की प्रत्येक वेळी नारायण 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 नारायण. मग जळी स्थळी त्यांना की माझा नारायण सगळीकडे आहे आणि भगवंत माझ्या बरोबर आहेत, माझं रक्षण करणार आहेत. इतक्या या सुंदर अवीट भक्तीच्या मार्गावर की मग त्या भक्तीच्या टप्प्यातून पण कुठेतरी तो श्रद्धेचा भाग महत्वाचा आहे. आणि मग ती मनात श्रद्धा असल्यानंतर जेव्हा तो स्वीकार केला जातो त्या श्रद्धेचा, त्या भक्तीचा, तेव्हा तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणं किंवा दार्शनिक अशा सकाम कर्म इत्यादींपासून, मग जरी त्याने स्वतःला या सकाम कर्मातून जरी वेदाध्ययन, तपस्या, दान देणे, मग या दान, वेद, तपस्या किंवा अशा गोष्टींना आपण अजून विश्लेषित होऊन पुढच्या अध्यायांमध्ये जाणणार आहोत. पण तप करणं, दान देणं, यज्ञ करणं, वेदांचा अभ्यास करणं, या सगळ्या गोष्टी कुठेतरी जरी त्या सकाम कर्मातून केल्या, कुठे त्या फळांच्या अपेक्षेतूनही जरी केल्या, तरीही त्या भक्तीच्या मार्गातून केल्यावरती ते जर फळ प्राप्त झालेलं भगवंतांपासून, कारण मग त्या भक्तीमध्ये भगवंत आहे. जे काही कर्म करतोय ते मी भगवंतांना अर्पण करतो आहे. मग त्या फळांची अपेक्षा त्या मनुष्याकडून केली जात नाही, परंतु ते फळ कुठेही जात नाही. त्या फळांपासून तो वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्यानेच त्याला हे भक्त, कारण त्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये कुठेतरी कृष्ण भावना आहे आणि ते फळ भगवंतांना अर्पण केलं जात आहे. ते कर्म भगवंतांसाठी केलं जात आहे. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे जेव्हा ही कृष्ण भावना भावित भक्ती केली जाते, भगवंतांची सेवा केली जाते, तेव्हा निश्चितच तो मनुष्य परम शाश्वत धामाची प्राप्ती करू शकतो. या भक्तीच्या मार्गावरून ते निश्चितच खूप सहज प्रकारे मनुष्य मिळवू शकतो. आणि म्हणूनच अशा या अष्टमोध्याय इथे समाप्त झालाय की कशा प्रकारे त्या संज्ञांना जाणलेलं आहे आणि मृत्यूविषयी बोलताना डगमगू नका. का डगमगणार नाही? कारण त्या ज्ञानाने परिपूर्ण असाल. कुठल्याही गोष्टी, कारण मला जाणायचंय मला पुढे काय, की ज्या मृत्यूला सामोरं गेल्यानंतर सुद्धा ज्या धामाची प्राप्ती होणार आहे ती इतकं छान, इतकं भगवंतांचं धाम असणार आहे की पुन्हा उलटून या भौतिक जगामध्ये जन्म मिळणार नाहीये. इतक्या या सगळ्या गोष्टींचं जर ज्ञान अवगत केलं तर निश्चितच पुन्हा त्या मृत्यूविषयी भीती वाटणार नाही. ती भीती कधी जाईल तर ज्ञानाने जाईल. आणि ते ज्ञानच अत्यंत महत्वाचं आहे आणि या ज्ञानातूनच आपण त्या गोष्टीची विश्लेषक स्वरूपामध्ये ते जाणू शकतो. जो मनुष्य त्याविषयी बोलायलाच डगमगतो आहे तो पुढच्या गोष्टीविषयी जाणूच शकणार नाही, ते ज्ञानच जाणू शकणार नाही. आणि म्हणूनच अशा या भक्तीच्या मार्गातून जेव्हा आपण जातो तेव्हा निश्चितच भगवंतांचं स्मरण आणि भगवंतांचं जे स्मरण अगदी लहान वयापासून, ज्या प्रभुपादांचं आपण ऐकलं की मग अत्यंत लहान वयापासून ज्यांनी भगवंतांवर नितांत प्रेम केलं, ते अगदी इतक्या कितीही वयाचे झाले, मग ज्या 70व्या वर्षी सुद्धा त्यांनी परदेशामध्ये जाऊन कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये प्रस्थापित करायचे हे ध्येय ते निश्चितच कुठेतरी दृढ करू शकले. असा हा सुंदर भक्तीचा मार्ग भगवंत आपल्याला सांगतात की मरण, म्हणूनच त्या मरणाच्या काळी भगवंतांचं स्मरण करणं कसं शक्य आहे हे या अध्यायातून आपल्याला, आणि मग ज्या संज्ञा आपण जाणल्या अधिदैव, अधिभूत, यज्ञ, या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे, अधिभूत म्हणजे भौतिक प्रकृती आहे, अधिदैव काय आहे, अधियज्ञ, अधिदैव जे विराट रूप आहे भगवंतांचं, ज्याच्यामध्ये सर्व देवी देवतांचा समावेश आहे, आणि ज्या यज्ञांचा अधिष्ठाता प्रत्यक्ष विष्णूंना जे यज्ञ प्राप्त केले जातात किंवा अर्पण केले जातात, असा हा अधियज्ञ म्हणजे प्रत्यक्ष परमात्मा जो प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेला आहे. हे सर्व या अध्यायातून आपण जाणून घेतलेलं आहे. हरे कृष्ण. कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा.
अध्याय संपलेला आहे. माताजी अनम्यूट कराल, कुणाला प्रश्न असेल तर. हो माताजी. अरुण जोशी प्रभूजी, बोला प्रभूजी. हरे कृष्ण. मला वाटतं अनम्यूट आहेत सगळे, हा, सगळे अनम्यूट आहेत माताजी. कारण जास्त जण नसल्यामुळे म्यूट करूच नका. हो. कुणाला प्रश्न आहेत काही अध्यायाविषयी? थोडासा कठीण म्हणणार नाही मी, पण या संज्ञा जाणून घ्या. अंजली माताजी, काय अभिप्राय तुमचा? हरे कृष्ण माताजी. अरुण प्रभूजी बोला. हरे कृष्ण. पूजाताई, तुम्ही फार सुंदर रीतीने, चांगल्या रीतीने, व्यवस्थित टप्प्याटप्प्याने समजून सांगितलं. ते अर्जुनाने दिलेले 8 प्रश्न जे आहेत ना, ते खरोखर प्रत्येकाला पडणारे प्रश्न आहेत ते, आणि प्रॅक्टिकल येते. आणि मुख्य म्हणजे काय की मृत्यू समाहित कृष्णाचे स्मरण कसे करावे याच्या बाबतीत चांगली गोष्टी, चांगले मार्गदर्शन तुमच्या या बोलण्यातून आम्हाला सर्वांना जाणवलं. हरे कृष्ण प्रभूजी, धन्यवाद. भक्तीचे जे महत्व आहे, शुद्ध भक्तीचे महत्व, अगदी बरोबर. तेच सर्वत्र अधोरेखित झालेलं आहे याच्या बाबतीत. निष्काम खूप चांगलं, कर्मातून जी खूप भक्ती सुंदर. साधायची, खरोखर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद. धन्यवाद प्रभूजी, धन्यवाद. हरे कृष्ण. काही प्रश्न हरे- आहेत कुणाला? हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. बोला स्वाती माताजी. आपण हे आता माळा जे करतो ना ते 16, तर त्याचं 16च काम होते, जास्त किंवा कमी काय? 16 मात्रांचं, कारण हे प्रभुपादांनी. मग जसं मी तुम्हाला म्हटलं की आपण हरिदास ठाकूरांना बघितलं, ते तर 3 लाख वेळा नामस्मरण करायचे. पण हो. 16 माळांचं म्हणजे 16 वेळा 16 बीजाक्षर आहेत बघा त्याच्यामध्ये. हा बीजाक्षरी मंत्र आहे, ज्या हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, अच्छा. प्रभुपादांनी सांगितलंय. मग याच्याही आधी 64 वेळा सुद्धा त्यांचं महत्व त्यांनी सांगितलंय. मग हे तात्पर्यामध्ये अजून विश्लेषित केलंय. परंतु कमीत कमी जे प्रभुपादांनी जी अट ठेवली की मग याचं स्मरण, आणि मग तुम्ही ते नामजप, माळेवरती नामजप करा, याचंही महात्म्य जाणा. मग तुम्हाला ते किती वेळा तुम्ही करताय हे निश्चित जाणू शकाल. मग आपण म्हणतो तसं, जसं स्मरण कधीही करा हो, भगवंतांचं स्मरण करायला कुठलंही बंधन नाही. पण निश्चितच, आणि यावर अजून काही जर रेफरन्स असेल ना, अजून काही माहिती असेल तर मी तुम्हाला शेअर करते ग्रुपवर, की 16 माळांबद्दलच माहिती. पण प्रभुपादांनी हे 64, याच्याही आधी प्रभुपादांनी जेव्हा परदेशामध्ये याचा प्रसार केला तेव्हा 64 वेळा अनेक जण नामस्मरण करायचे आणि त्या माळा करायचे. मग अशा 64 माळा? प्रकारच्या 64 माळा करायचे. रोज? मग आताही एकादशीला अनेक जण माताजी 100 माळा करतात, की ज्यांची पातळी, म्हणजे ज्यांनी स्वतःची कपॅसिटी तेवढी वाढवली आहे आणि त्या शुद्ध भक्तीमध्ये स्वतःला जे आणू इच्छितात आहे, ते निश्चित टप्प्याटप्प्याने ती क्षमता वाढवतात माताजी. ती क्षमता तुमची आपोआप, खरोखर. आणि मग तुम्ही खरोखर, की कधी कधी आपण नामस्मरणाला बसल्यावर आपल्याला वाटतं उठूच नाही, आपण हे नामस्मरण करत राहावं. बऱ्याच वेळेला बघा की याचं जर तुम्ही कुठेतरी प्रचिती घेतली असेल की हे करत राहावं, कृष्णाचं जप करत राहावं, असंही बऱ्याच वेळेला. परंतु कुठेतरी मग आपल्याला आपल्या भगवंतांनी सांगितलं की आपल्या ज्या प्रपंच आहे हो, त्या प्रपंचात आपल्या जबाबदाऱ्या आहेत. आणि म्हणूनच भगवंत म्हणत नाहीत की तुम्ही 8-8, 10-10 तास देवळामध्ये जा आणि नामस्मरण करा. नाही, तुम्ही जे कर्म करताय त्यातूनही भगवंतांचं स्मरण करू शकता. आणि म्हणूनच मग ते स्मरण करणं कुठेतरी त्या मिनिमम प्रभुपादांनी त्या 16 माळांना एक, म्हणून आपल्याला आपण ज्या टप्प्यांवर आता जातो, की मग पहिल्यांदा आपण हे जे पहिला टप्पा, दुसरा 18 दिवसानंतर दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, हे जे कृष्ण सेवक, आणि पुढे जातो तेव्हा मग टप्प्याटप्प्याने त्या माळा वाढवल्या जातात. आणि जेव्हा 5व्या टप्प्यावर आपण करतोय तेव्हा मग 16 माळा. आणि मग जेव्हा आता प्रभूजींनी खूप याच्यावरती, प्रत्येक इस्कॉनचं मग वेगवेगळ्या नियमामध्ये थोडी शिथिलता केली जाते. कोणी कांदा लसूण मध्ये शिथिलता करतं, पण इस्कॉनचे जे 4 नियम आहेत ते मात्र अत्यंत कठोर आहेत आणि त्याचं पालन मी केलं पाहिजे. जे मद्यपान न करणं, परस्त्रीशी संबंध न राखणं, जुगार न करणं आणि मांसाहार न करणं, हे 4 अत्यंत काटेकोरपणे पाळले जाणारे नियम आहेत. त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक इस्कॉन मग ह्या 16 माळा करणं, मग कांदा लसूण न खाणं, त्यानंतर कॉफी चहा, कारण ही कुठेतरी मद्यपेय, कुठेतरी मादक पेय आहे आणि त्याने कुठेतरी आपली तामसी वृत्ती वाढू शकते. आणि म्हणून याला कुठेतरी आळा घातला पाहिजे. आणि आपण आपल्या मनाला कसं नियंत्रित करतोय, मग हे मनाचं नियंत्रण, ज्या इंद्रियांना आपल्याला हे खायला हवंय, ते ऐकायला हवंय, हे बघायला हवंय, इथे कुठेतरी जिथे आपण स्वतःला
इंद्रिय विषयांना आपल्या नियंत्रित करतो हे महत्वाचं. त्याच्यातनं आपण उपास का करतो? आपण कुठेतरी स्वतःला नियंत्रित करतो, आपल्या मनाला कुठेतरी मार्गदर्शन करून की आज आपल्याला हे खायचं आहे. मग त्या एकादशीच्या दिवशी ती कडधान्य का खाल्ली जात नाही, की ते नियंत्रित केलं जातं, मनाला नियंत्रण आणलं जातं. हे महत्वाचं आहे आणि त्यातून आपण हेच शिकायचं. हे हरे महत्व कृष्ण आहे. माताजी. हरे आणि कृष्ण. जसं गीता आपल्याला दरवेळेस वेगळी वाटते ना, तसं तुमचा अध्याय दरवेळेस छान वेगळा वाटतो, हरे वेगळं कृष्ण. ज्ञान हरे देतो. कृष्ण. खूप छान धन्यवाद वाटलं. माताजी, धन्यवाद. हरे हरे कृष्ण. कृष्ण सर्वांना. प्रयत्न तोच असतो. कुठेतरी कधी कधी हो. मग जे वाचन केलंय, जो अध्ययन आता सुद्धा चालू आहे अभ्यास, त्या अभ्यासातलं तुम्हाला मी बऱ्याचदा इतरही अनेक संदर्भ सांगत असते. तर हो, तोच हो. प्रयत्न असतो की फक्त मी 18 दिवसामध्ये खूप सखोल नाही जाऊ शकत, कारण आपण हम्म. टप्प्याटप्प्याने जातोय. मग टप्प्या- आत्ताच जर तुम्हाला पण तर वेगळं ते वाटतं, आकलन दरवेळेस करणं, अध्याय वेगळा हा वाटतो. नक्कीच ते आकलन करणं कधी कधी जर कठीण गेलं, तसं न होण्यासाठी कुठेतरी सोप्या हा. त्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न खूप असतो. छान, हरे कृष्ण. खूप छान हरे कृष्ण. माताजी, खूप छान. धन्यवाद. हरे कृष्ण. ठीक आहे, आपण प्रार्थना म्हणूया. मी रेकॉर्डिंग थांबवते.